kellam म्हाका डायलॉग आहे उडास नसताना त्याला चिंतून चिंतून सांगचे kellam चिंतून चिंतून उलयतालो चिंतून चिंतून सांगचे चिंतून चिंतून किल्लो शिपाई kellam म्हाका डायलॉग थोड्या Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts, I pop off when I hear people say I cannot. I get off to the thought of proving everyone wrong, I won't stop to the top, so you better back off and get lost. I'ma stay loud, stay proud, never running out, never heading south. I'll be spreading out, call it word of mouth, can't put me down, I'll be getting loud. You can have your doubts, not what I'm about, have your cloud, it be raining now. I keep making sound, go another round, I'm legend bound, can't stop me now. द्यायच्या पैसा फादर नाही रे हाय सगळ्यांना नमस्कार. नमस्ते. आज आम्ही मिळणार कोंकणी कॉमेडी चॅम्पियन्साक प्रॅक्टिस करता येता मस्त डिस्टर्बन्स राव पडे आता प्रॅक्टिस झाले 4-5 दीस करते सदां सांजे 7-9 प्रॅक्टिस करते आज आता बैसारला आम्ही आता 10 झाली. होय आज शो कलंगणात शक्तीनगरात होय आता बैसरल्या 8 वर पडले आम्ही आमच्या टायमार बैसाचे हो व्हिडिओ ते शो झाल्या मागे रिलीज करता तोंदऱ्या ना आमचं म्हणतो व्हायला लष्टन. नमस्कार सर्वांग. हे काढ नका रे नो एंट्री काढणार रे ओके पण आता केला दाखवता केला शर्ट घाले अले बॅग बरे घाल नाही लो इसका लागे केला मैसरला केला हाय म्हण हाय मैसरला केला माझे मिसेस आहात आणि ताई आमचं विंटो हाय म्हण रे हां झालंय आता बाईकार येतो आम्ही आणि बाकी प्रेम म्युझिक हँडल करता काल म्हणते केला रेडी केला कले हा रेडी झाला डायलॉग सुकता तुम्ही पाहिजे येता घालता म्हणून ते मारले आले नाही मारता आणि घाल करचे ते काले म्हणी जाता नाही काल म्हणी करीजे मागे राहिले मारचे हय पण तुम्ही सुधार पिल्या झाले हय विन ऑर लूज काय ना विन ऑर लूज काय ना नाही आमका म्हळ्यार काल ओडले उपात्र म्हळ्यार प्रॉम्प्टिंग ना नाही प्रॉम्प्टिंग ना हय प्रेम म्हळ्यार आमचा प्रेम हांगा आसा प्रेम हां डीजे प्रेम आमचे आता टर्निंग शील्ड टीम टर्निंग शील्ड मात्र आमचे पुरा नो यंगस्टर्स आहात आता केला मला चांगला यंगस्टर्सांक वयराडी जेवण तसे आता यंगस्टर्सांक काडून करचे आता 15 मिनिट्स म्हणले 20 मिनिट्स न्ही 20 भरती 20 किट एवढं नाही काय जायना तांकां कंटेंट जाता 20 मिनिटाचे आमच्यान होय आमच्यान तोंदरे ना 15 मिनिटा उपरांत हे केलं रावयनातल्या रावयना जाय तर बैसरल्या मागीर मेळया होय मागीर इल्ले चोरा चुप्पी काडटा मिनसान व्लॉग तर बाय म्हणले पुरा बाय सी यू. आता आमचे व्हेकल दोन उंतात आवानी लास्ट टू बाकी आम्ही येता सोडून नाही मग बसार पिक करतो ना बसार चिंतला आता हे 2 जण गेले एवढे 2 जण गेले आणि 2 जण हांगा हां बाय बळे आम्ही थंय पावल्या मागीर कशें आपल्या बदर
हे ॲज अ टीम आम्ही फर्स्ट टाइम परफॉर्मन्स करचे लाईव्ह होय आणि बेंग दिसता असे या जोशर येत आम्ही बैस वरून ते हांवें म्हाका फर्स्ट एक्सपिरियन्स पळ्या कालन Just tell me that I can. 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 वेळ झालो नाही आराम येत नाही केल्लम गेले बसला ಎಲ್ಲ ಅರೆ ಎಲ್ಲ ಬಂದು ಬೋಟ ಟೈಮ್ ಬಸ್ ಲಾಸ್ಟ್ Let's go. Yeah. I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it. Fuse like a magnet, lose, won't have it till I'm doomed in a casket. वेलकम बॅक ಒಟ್ಟಾರೆ 4 ಬಸ್ ಬದಲು म्हाका 4 बस झाले हांगा तावन आमगेर तावन किन्नी तावन सुरत काल थंय एक्सप्रेस नंतूर तावन शशकीना पावल्या आम्ही कसे होय आता वरा बारा जाणार ना भूक लागली अरे भूक लागल्या भूक लागला जीव पहिले म्हाका एक 5 मिनिटात आम्ही 10 वरा बैसरल्या घरातून टॉयलेट आहे व्यवस्थित 10 मिनिटात कसे म्हणताय रे प्रेम तू बेल्ट बंद बेल्ट बंद म्हणताना गाडीचे रे जाय तर आम्ही मागीर भितर येता राव भितर काही क्लिप्स काढून जाता जाल्यार या बाय पया बापाय पळय पान तोडू देऊ वेलकम करू रावले बेटर Forget it, I got one life, I'ma do all to win it. I do what's right, pushing till I fall, I'm slipping to get back up. Always stand tall, I'm grinning. I got cuts real deep, been bruised and scarred. I had to learn how to think with my head and my heart. I've been chewed up, spit out, torn apart. But picking up all the pieces is a form of art. I'm never gonna look back, cause damn I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change, slowly take a step today. I will never be the same, cause that's what it takes. जाय ना आणि असे धरला पोर्ट्रेट वेलकम बॅक आता आम्ही रेडी झाल्या आता रेडी जाऊन आता नेक्स्ट आमचे शो म्हणटा केला म्हणून ऑलरेडी बेसोन दिले 2 जाणां पळया तर केला फुल कॅरेक्टर राहिला आता आता आमचो रूक हांगा आसा पळया तर आता आमी उलयले सो म्हाका आयकना भितर डिस्टर्ब जाता आनी तुमी आणि शो झाले उपरांत मेळया मागीर रायन कसो झालो इसो फर्स्ट टाइम ऑडिशन फर्स्ट राउंड भारी बरे घट्ट सुपर सुपर घट्ट आणि लोय राका सर कसं म्हणतो फर्स्ट ऑडिशन होय ऑडिशन नंतर ऑडिशन लेकार आलो काही ಇಲ್ಲ ಇಸಿಂದ झाला ते असतं ते एक स्टेज प्रोग्राम म्हणतो ना पुरं ॲक्युरेटली आहे ना ओके मग ओके ते उरले काही डायलॉग्स पंच आल्या ते नेक्स्ट टाइम ॲडजस्ट करूया काय मग विन्सन कसं म्हणतंय झालो शो आणि सेकंड राऊंडात पळया
कसं म्हणते रे डीजे फ्रेंड सुपर झाला तुका डीजे म्हणून आज प्रमोशन दिला आणि ती फंक्शन मिळाली विंटू काय आमचं आम्ही नाटक जाताना तो ते खेळून आलो खेळचिंत केल्लम ना केला मग गेला हा बरं सांगता मग केला लास्ट अखेर काय म्हणते काय म्हणणं आज काय म्हणणं तो काय मोडार ना आज पण ॲनोटी म्हणा बाय केला म्हाका डायलॉग आहे उडास नसताना त्याला चिंतून चिंतून सांगचे केल्लम चिंतून चिंतून उलयतालो चिंतून चिंतून सांगचे चिंतून चिंतून केला म्हाका डायलॉग थोड्या कोण रे रायन रे रे ना अरे आदलो उसळलो ये प्रिन्स स्क्रिप्ट उचलो नजो रे त्या खातीर तुवें काल अंकरची की म्हळ्यार स्क्रिप्ट म्हाका बरो नोंदी रे पुण्य केल्ल्या येवनच्या स्क्रिप्टरा पळय चिंतून चिंतून उलोवंक ना फुल्ल बायट हे सांगिल्लें बरी येवनच्या स्क्रिप्टाचें नांव घालें रे